विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून लेटेस्ट अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये दिसतील। आजचा व्हिडिओ आपण काय रेकॉर्ड करतोय, खूप साऱ्या स्टुडंट्सनी विचारलेलं आहे की सर आम्ही डिप्लोमा कम्प्लीट झाल्यानंतर लायसनला अप्लाय केलेलं आहे आणि मग आमचं लायसन किती दिवसांनी येईल किंवा कधी येणार आहे, काय करावं लागेल, काय बघायचं, स्टेटस कम्प्लीट आहे इनकम्प्लीट आहे कसं बघायचं, त्यासाठी मी इन्फॉर्मेशन सांगायचा प्रयत्न करतोय। तर माझ्याकडं ऍप्लिकेशन आय डी आहे, ज्या विद्यार्थ्याचा पासवर्ड मी इथं एंटर केलेला आहे, कॅपचा एंटर करतोय आणि फॉर्म लॉग इन करतोय। आता फॉर्म लॉग इन केल्यानंतर बघा, ह्या स्टुडंट्सचं रजिस्ट्रेशन मी 15/10/2022 म्हणजेच 15 ऑक्टोबरला केलेलं होतं। साधारणतः 26 दिवसात ह्या विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन नंबर ह्याला इथं मिळालेला आहे। तुम्ही बघू शकताय हा रजिस्ट्रेशन नंबर इथं दिसतोय, असं बघा इथं हा रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्याची व्हॅलिडिटी किती आहे हे सगळं ह्यामध्ये दिसतोय। बघा ह्या विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे हा लायसन नंबर दिसतोय, याची व्हॅलिडिटी पण याच्यावरती आलेली आहे। याचं पीपी कार्ड, पीपी नंबर जो असतो तोही आलेला आहे इथं। डिप्लोमा स्टुडंटसाठी पीपी कार्ड असतं, म्हणजेच तुम्ही लायसनला अप्लाय केल्यानंतर बघा ह्या विद्यार्थ्याचा स्टेटस सुद्धा अपलोड आलेला आहे, म्हणजे याचं लायसन ऑलमोस्ट कम्प्लीट झालेलं आहे। फक्त ह्याला आता पोस्टल ऍड्रेसला ते ओरिजिनल कॉपी मिळणे एवढंच स्टेप पेंडिंग आहे। त्यानंतर इथं दोन ऑप्शन्स तुम्हाला दिसतात, बघा प्रोव्हिजनल प्रिंट प्रोव्हिजनल सर्टिफिकेट, तुम्ही ह्याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला समजून जाईल की तुम्हाला लायसनची जी प्रोव्हिजनल सर्टिफिकेट कॉपी जी आहे ती अशा पद्धतीची मिळते। बघा ह्या विद्यार्थ्याची मी इथं ओपन करतो, विद्यार्थ्याचं नाव, विद्यार्थ्याचा फोटो, विद्यार्थ्याचा रजिस्टर नंबर आणि सब्जेक्ट, हे लायसन प्रोव्हिजनल लायसन आहे। हे तुम्ही तुम्हाला तुर्तास जर कुठं जॉब वगैरे करायचा असेल तर हे तुम्हाला तुम्ही यूज करू शकता आणि फायनल ज्यावेळेस येईल त्यावेळेस ते तुम्ही जिथे जॉब करायचं सबमिट करू शकता। हे प्रोव्हिजनल सर्टिफिकेट जे आहे तुमच्या जॉब प्रोफाईलसाठी चालू शकतं। तर तुमचा फॉर्म लॉग इन करून घ्या आणि स्टेटस काय आहे तो बघा, रजिस्ट्रेशन नंबर आलाय का बघा, किंवा त्यामध्ये काही क्वेरी दिसते का बघा, स्टेटस मध्ये काय पेंडिंग दिसते का बघणं काम तुमचं आहे। अशा पद्धतीचा स्टेटस अपलोड दिसायला पाहिजे। रजिस्ट्रेशन बघा 15/10/2022 ला केलेलं होतं। तुमचे डॉक्युमेंट्स व्यवस्थित क्लिअर असतील, सगळे पॉइंट्स व्यवस्थित अपलोड केले असतील तुम्ही, तर डेफिनेटली तुमचं लायसन लवकर येईल। मग काही स्टुडंट्स विचारतायत, सर मी पोस्ट एक्झाम मध्ये पास झालेलो आहे आणि पोस्ट एक्झाम म्हणजे पुन्हा जी एक्झाम घेण्यात आली, सेकंड इयरची मुलं फेल झालेली होती त्यांची आणि त्यानंतर मी पास झालेलो आहे, जी मध्ये आता एक्झाम झाली त्यामध्ये, मग मी लायसनला अप्लाय करू शकतो का? ऑब्विसली 100% करू शकता का? नाही, तुमचं ट्रेनिंग पूर्ण झालं असेल, तुमच्या कॉलेजमधून तुम्हाला आयडेंटिटी स्लिप, अंडरटेकिंग, ह्या सगळ्या जे फॉर्मॅट्स आहेत जे लायसन फॉर्मवरती लागतात मेडिकलच्या, त्याच्यावरती तुम्हाला कॉलेजच्या प्रिन्सिपलची साइन मिळाली तर तुम्ही डायरेक्टली ते डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता। मग स्टुडंट्स मधील सर एक्झिट एक्झामचं काय? माय डिअर स्टुडंट्स, अजूनही ऑफिशियल सर्क्युलर आलेलं नाहीये। तुमचं ट्रेनिंग कम्प्लीट असेल, डिप्लोमा स्टुडंट्स कधीही पास आउट असू देत, ट्रेनिंग तुमचं जे मिनिमम ट्रेनिंग व्हायला लागतं 500 तासाचं 3 महिन्याचं, ते ट्रेनिंग कम्प्लीट झालेलं असेल तर तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये कॉन्टॅक्ट करा, डॉक्युमेंट्स सगळे काढून घ्या, डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करा, ही प्रोसेस सगळी भरून घ्या आणि फॉर्म तुमचा कन्फर्म करून घ्या। सो आय होप तुम्हाला हे समजलं असेल। तुमचा स्टेटस तुम्ही बघू शकताय, काही डाऊट्स असेल तर चॅट बॉक्समध्ये डेफिनेटली कमेंट्स करायला विसरू नका, तुमचं लायसनचा प्रोसेस बघून घ्या। तुम्हाला लायसनची प्रोसेस कोणाला करून हवी असेल तर आम्ही त्या प्रोसेससाठी तुम्हाला हेल्प करू शकतो, मला कॉन्टॅक्ट करू शकता, मी तुम्हाला लायसन प्रोसेससाठी हेल्प करू शकतो। सो थँक्यू सो मच, काही डाऊट्स असले चॅट बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका। थँक्यू।